नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल रॉयल मराठी हिट्सवरती। तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हता। त्याचं कारण असं होतं मित्रांनो की माझे थोडे एक्झाम्स सुरू होते आणि त्यामुळे जो व्हिडिओ येत नव्हता। तर आजपासून आपल्या चॅनलवरती डेली व्हिडिओज येत जाणार आहे। आता आपण उद्यापासून डेली एखाद्या वेळेस आपण गणपती बाप्पांचे डेली व्हिडिओज सोडत जाणार आहोत। तर नक्की आपल्या चॅनलवर तुम्ही सर्व ॲक्टिव्ह राहा। आणि जो आजचा व्हिडिओ तर आपण एकदम कडक बीटसिंग शेक इफेक्टच्या टॉपिकवरती केला आणि जो ट्रेंडिंग सॉन्ग सुरू आहे सध्या आपल्या यूट्यूबवरती, इंस्टावरती सगळीकडे, परम सुंदर, यावरती एकदम कडक आपण व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे। तर तुम्हाला पण असं एडिटिंग करायचं असेल तर आपला व्हिडिओ कम्प्लिटली एंडपर्यंत पहा। त्यात मी तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ कसा एडिट करायचा शिकवलेलं आहे। आणि जो आजचा आपल्या एडिटिंगचं मटेरियल आहे त्याला पासवर्ड वगैरे काही नाही आहे। मटेरियल तुम्ही बिंदास मीडिया फायरची झिप फाईलमध्ये लिंक आहे, तुम्ही बिंदास डाउनलोड करू शकता। आणि कशालाच लिंक नाही आपल्या शेक इफेक्टला पण नाही, बीटमार्क प्रोजेक्ट कशाला आपण पासवर्ड लावलेला नाही आहे, पासवर्ड लावणं बंद केलं आपण। तर असाच सपोर्ट राहू द्या मला, तुम्ही मराठी माणसाला सपोर्ट करा। आणि जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसेल तर लगेच जॉईन व्हा। तिथं मी आपलं जे व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आहे ते लगेच मी आज व्हिडिओ टाकला की लगेच रात्री आपल्या व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल जे आहे ते अपलोड करून देत असतो। आणि जर आपल्या इंस्टाग्रामला मला तुम्ही फॉलो केलं नसेल तर लगेच जाऊन फॉलो करा, तिथं मी प्रत्येकाला रिप्लाय देत असतो आणि तिथं तुम्ही माझे व्हिडिओचे डेमो पण आधीच पाहू शकता। तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या कडक व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियलला सुरुवात करू। 2000 years later. तर मित्रांनो, मी आपल्या अलर्ट मोशनच्या होम स्क्रीनवरती आलेलो आहे। तर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल। आपलं जे ॲप आहे ते ओपन केल्यानंतर जे आपलं ॲप आहे ते एकदम जे लेटेस्ट व्हर्जन आहे 3.9.0 हे वाला व्हर्जन तुम्हाला मोडीपैकी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल। तर टेलिग्राम चॅनल लगेच जाऊन जॉईन करा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल। तर तिथून तुम्ही लगेच जाऊन जॉईन व्हा आणि आपण आपलं जे टेलिग्रामचं हे ॲपिक आहे ते पिन करून ठेवलेलं आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। तर ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते दोन्ही प्रोजेक्ट्स आहेत, शेक इफेक्ट प्रोजेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट, हे दोन्ही तुम्हाला ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली आपलं प्रोजेक्टवरती टॅप करायचं आहे। आपला जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे 30 सेकंदाचा तो काही अशा प्रकारे तुम्हाला दिसेल, इथून पाहू शकता। खूप म्हणजे मित्रांनो वेळ लागतो अशा प्रकारचा बीटमार्क तयार करायला। तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा, आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो। जेवढा पुढं जाईल तेवढा आपल्याला प्रॉफिट होईल, तुम्हाला पण प्रॉफिट होईल। जेवढं तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करता तेवढंच तुम्हाला पण अशाच प्रकारचे नवे व्हिडिओज पाहायला पण मिळतील। तर आता तुम्हाला अशा प्रकारे आपल्या चॅनल आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं ग्रीन कलरमध्ये, त्यानंतर इमेज व्हिडिओज व्ह्यू ऑलवर जायचं आहे। आपल्या परम सुंदर हे फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर तुम्हाला आपल्याला अशाच प्रकारचं तुम्हाला दिलेलं आहे। यानंतर तुम्हाला मी आपला एक व्हिडिओ दिलेला आहे 6 सेकंदाचा, म्हणजे 0.06 सेकंदाचा, तर 6 सेकंदाचा देतो। तर अशा प्रकारे तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे, हे पाहू शकता तुम्ही। मी इथं तसा इथं ॲड केला आहे। तर हा ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्ही पाहू शकता एक त्याच्या बाजूला एक थोडी हिरवी कलरची लाईन येते, तर त्यासाठी त्यावर तुम्हाला टॅप करा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म 3rd नंबर ऑप्शन, आणि त्याची जी साईज आहे ती अशी नॉर्मली तुम्हाला इथं इन्क्रीज करून घ्यायची आहे। इन्क्रीज केल्यानंतर हा जो व्हिडिओ आहे यावर तुम्हाला टॅप करायचं, साऊंडवर जायचं आहे। आता साऊंड जो आहे तो तुम्हाला 0 करून टाकायचा आहे। यानंतर आपल्या इथं फर्स्ट बीट मार्कवर यायचं आहे। तिथून तुम्हाला आता ते सर्व आपल्या यांचे हिंदू मॅमचे जे सर्व फोटोज आहेत, सर्व फोटोज तुम्हाला 1 बाय 1 अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर सर्व फोटोज तुम्ही पाहू शकता 3 डॉटवरून तुम्हाला फिल स्क्रीन करायची गरज नाही आहे, कारण सर्व जे फोटोज आहेत हे सर्व इथं फिल स्क्रीनच आहेत। तर काही अडचण येणार नाही आपल्याला फोटोज वगैरे ॲड करताना। तर अशाच प्रकारे तुम्हाला 1 बाय 1 हे जेवढे फोटोज आहेत हे सर्व फोटोज तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे। तर मी जो आपला व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता मध्ये आपल्याला दुसरं काहीच ॲड नाही करायचं, फक्त जे फोटोज आहेत ते आपल्याला इथे ॲड करायचे आहेत। तर मी आपला व्हिडिओ पॉज करून जे आपले सर्व फोटोज आहेत ते सर्व फोटोज एकदा ॲड करून घेतो आणि परत फोटोज ॲड केल्यानंतर तुमच्याशी परत एकदा बोलायला सुरुवात करतो, कारण आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम सोप्यात सोपा आणि पटकन झाला पाहिजे। तर बोलतो मी तुमच्यासोबत ज्यावेळेस फोटो ॲड होतील त्या। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी इथं आपले जे हिंदू मॅमचे सर्व फोटोज आहेत सर्व फोटोज ॲड केले। आपला लास्टचा फोटो तुम्हाला 30.25 सेकंदपर्यंत ठेवून घ्यायचा आहे। अशा प्रकारे तुम्हाला जे सर्व फोटोज आहेत ॲड करायचे आहेत 1 बाय 1, हे पाहू शकता तुम्ही। म्हणजे फोटोज फिल स्क्रीन करायची काही गरज नाही आहे तशी, आणि तुम्हाला एकही फोटो रिपीट करायचा पण गरज पडणार नाही। तुम्हाला मी ॲक्युरेट सर्व जे 67 फोटोज आहेत 67 फोटोज तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत। तर हे झाल्यानंतर तुम्हाला आपल्या ह्या बीटमार्कवर यायचं आहे जिथून आपले फोटो स्टार्ट होतात। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर टॅप करायची, इमेज व्हिडिओज व्ह्यू ऑलवर जायचं आहे। आपला जो फोल्डर त्यावर जायचं आहे। एक तुम्हाला मी ब्लॅक शॅडो PNG दिलेली, ही शॅडो PNG तुम्हाला इथे ॲड करायची। ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या एंडिंगला जायचं आहे, ती व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत घेऊन यायची। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर क्लिक करून ती तुम्हाला अशा प्रकारे खाली घेऊन यायची नॉर्मली, खूप म्हणजे तुम्हाला खूप पण वरती नाही ठेवायची। तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अशी ठेवून घ्यायची आहे। हां, तर यानंतर परत आपल्याला ह्या बीटमार्कवरती यायचं आहे, म्हणजे जिथून आपले फोटो स्टार्ट होतात, म्हणजे जसं की 6.50 वरती यायचं आहे। परत तुम्हाला इथं मी एक
सुंदरी नावाची एक तुम्हाला मी इंग्लिशमध्ये आपली नेम PNG तयार करून दिली, कारण सर्वजण मराठीतच करताय, मग आपण बोललं काहीतरी अँटिक करूया. तर एकदम कडक जी नेम PNG मी तुम्हाला अशी तयार करून दिलेली इथं. तर ही PNG आपण एक इथं ॲड करून घेऊया ह्या कॉर्नरमध्ये, आणि ती थोडी आपण रोटेट करू असं मला वाटतं. थोडीशी आपण जी ती तुम्ही 4 डिग्री ती रोटेट करून घ्या. आणि जी शॅडो PNG आहे, ही शॅडो PNG तुम्ही काय करा, जी आपली शॅडो PNG मुवमेंट ट्रान्सफॉर्मर जाऊन थोडी नॉर्मली वरती घेऊन या, आणि जे टेक्स्ट आहे ते आहे असंच राहू द्या. तर एकदम कडक जे आपलं टेक्स्ट म्हणजे PNG तुम्हाला एकदम भारी ग्लोईंग इफेक्ट एकदम कडक तुम्हाला मी तयार करून दिलेली आहे. असं टेक्स्ट जर तुम्हाला तयार करायचं असेल तर मला तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगू शकता, तुमच्यासाठी मी याचा एक ट्युटोरियल नक्कीच घेऊन येईल. तर आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आपल्या परत 6.50 वरती 6.50 वर जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑल आपल्या फोल्डरवर जायचं, आणि ते एक पार्टिकल्सवाला जो आपण पहिले यूज करायचा हा 29 सेकंड्सचा तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या याच्या एंडिंगपर्यंत घेऊन जायचा आहे तुम्हाला, म्हणजे 30. इथं आपण पाहूया 30.25 असं. आणि तुम्हाला तो ट्रिम टू राईट करून घ्यायचा आहे. ट्रिम टू राईट केल्यानंतर त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे, 3 डॉटवर टॅप करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं, तो फिल स्क्रीन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपोसिटवर टॅप करायचं, लाईटनवर टॅप करायचा, आणि तो तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन केल्यानंतर तो काही एकदम आपला जो व्हिडिओ तो भारी दिसेल. तर यानंतर तुम्हाला आता हा जो मेन जो पार्ट आहे हा खूप मेन पार्ट आहे. हा पार्ट तुम्हाला थोडा पण स्किप करायचं नाही, म्हणजे जो आपला शेक इफेक्ट्स ॲड करायचा पार्ट आहे, हा पार्ट तुम्हाला मी एकदम सिम्पली एक्सप्लेन करून सांगणार आहे की तुम्हाला कसा शेक इफेक्ट ॲड करायचा आहे, कोणता इफेक्ट कुठे ॲड करायचा आहे. तर आता तुम्ही काय करा, सिम्पली आपल्या याच्यातून बॅक येऊन जा. बॅक आल्यानंतर आपल्या परमसुंदरी जो तुम्हाला मी 2 सेकंदाचा एक प्रोजेक्ट तरी त्यानंतर तुम्हाला सिम्पली जो आपला फर्स्ट फोटोवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली त्यावर टॅप करायचा, इफेक्ट्स 3 डॉट, आणि हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्या परत तुम्हाला बीटमार्कवरती जायचं आहे. बीटमार्कवरती आल्यानंतर तुम्हाला इथं आपला म्हणजे जिथून फर्स्ट फोटो स्टार्ट होतो तिथे यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला वरती घेऊन जायचं आहे जोपर्यंत आपला फोटो येत नाही तोपर्यंत. फोटो आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता तुम्ही पाहू शकता आपला जो हे जे फोटोज आहेत, म्हणजे कुठपर्यंत तुम्हाला सांगतो मी, जिथून म्हणजे 10.23 पर्यंत जो आपण आता फर्स्ट फोटोवाला इफेक्ट कॉपी केला, हा फोटोवाला इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा. म्हणजे त्या फोटोवर टॅप करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. परत दुसऱ्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचा आहे, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सर्व जे फोटो इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. परत तुम्हाला इथं घेऊन जायचं आहे, इफेक्ट त्या फोटोवर इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. परत त्यानंतरच्या फोटोवर इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. आणि अशाच प्रकारे तुम्हाला इथपर्यंत जे फोटोज आहेत 10 त्यापर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर ह्या फोटोपर्यंत म्हणजे 10.23च्या फोटोपर्यंत तुम्ही हे सर्व ॲड केल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथून जे काही आपले छोटे फोटो स्टार्ट होतात, म्हणजे एकदम ते इथपर्यंत येतं समथिंग 15.27 पर्यंत. तर हे जे छोटे फोटोज आहेत त्यासाठी तुम्हाला बॅक जायचं, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती शेक इफेक्टवरती यायचं आहे, आणि हवाला जो इफेक्ट आहे सेकंड नंबर फोटो आला, हा तुम्हाला इफेक्ट जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी करायचा आहे. आणि त्या फोटोला तुम्हाला सिम्पली ते जेवढे फोटोज आहेत त्या सर्व फोटोजला हवाला इफेक्ट जो आहे तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे. म्हणजे जे छोटे फोटोज आहेत इथून स्टार्ट होतात, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला वरती घेऊन जायचं आहे, आणि हे जेवढे फोटोज आहेत इथं छोटे या सर्व फोटोजला तुम्हाला हवाला सेकंड नंबरवाला फोटोचा इफेक्ट त्यावर जाऊन पेस्ट करायचा आहे. म्हणजे तो तुम्हाला करायचा आहे आपल्या इथपर्यंत, एक मिनटं, आपल्या 15.27 पर्यंत तुम्हाला त्याला लावून द्यायचा आहे. तर मी तो लावून घेतो. तर तो इफेक्ट लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता ह्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं आपले हे फोटो स्टार्ट होतात. यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, आपल्या परत शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती गेल्यानंतर जो 3rd नंबर फोटोचा इफेक्ट आहे हा तुम्हाला त्यावर टॅप करून इफेक्ट 3 डॉट हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर तुम्ही म्हणत असेल की तो थोडा सेमच आहे, पण सेम नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस ते अप्लाय करताल इफेक्ट त्यावेळेस तुम्हाला त्यातला डिफरन्स जाणून येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला पुढं घेत चालायचं आहे. आपल्या छोट्या फोटोजच्या पुढं जायचं आहे तुम्हाला एकदमच खूपच मागं आलो आहे आपण. तर इथे येऊन जायचं आहे 15 पॉईंट तर इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला वरती न्यायचं आहे. आणि जे इथं 3 फोटोज आहेत त्या छोट्या फोटोज नंतरचे जे 3 फोटोज आहेत त्या 3ही फोटोजला हवाला इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. जो आपण कॉपी केला होता तो 3 फोटोजला, फक्त 3 फोटोजलाच तुम्हाला लावायचं आहे. यानंतरचे जे 3 फोटोज आहेत या 3 फोटोजला तुम्हाला हवाला इफेक्ट त्यावर टॅप करून इफेक्ट डॉटवर जाऊन हा पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता
यानंतर जो आपला हा वाला 4th नंबरवाला फोटो आहे इथं, म्हणजे जो आपला स्टार्ट होतो 16.45 आणि एंड होतो 17.11, हा फोटो तुम्ही हे सेकंड्स लक्षात ठेवत चला. तर ह्या फोटोला तुम्हाला बॅक जाऊन आपला जो एक इफेक्ट आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा वाला इफेक्ट तुम्हाला त्यावर टॅप करायचा आहे, इफेक्ट 3 डॉट हा कॉपी करायचा आहे, कारण तो एक फोटो तिथं बीट जरा चेंज आहे, त्यामुळे आपण जो इफेक्ट आहे तो सुद्धा चेंज केलेला आहे. तर तो वाला इफेक्ट तुम्हाला तिथे ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे, हां इथं येऊन जायचं आहे आणि इथं आल्यानंतर थोडंसं मागे यायचं आहे आणि हा वाला जो फोटो तुम्ही पाहू शकता आपला या फोटोला तुम्हाला जो आत्ता आपण कॉपी केला तो इफेक्ट सिम्पली त्या इफेक्ट 3 डॉट आणि पेस्ट करून टाकायचा आहे. यानंतर आता खूप सिंपल स्टेप आहे, परत तुम्हाला शेक इफेक्टवर यायचं आहे. तर जो मोठ्या फोटोचा इफेक्ट आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे, इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट करायचा आहे. नंतर परत बॅक यायचं आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला परत आपल्या इथं जिथून म्हणजे आत्ता जिथपर्यंत आपण फोटोज ॲड केले तिथपर्यंत येऊन जायचं आहे. म्हणजे की इथपर्यंत आपण इथपर्यंत फोटो ॲड केला. तर आता हा जो मोठा फोटो आहे ह्या फोटोला तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा. तर तुम्हाला आता इथून पुढे जेवढेही मोठे फोटोज आहेत त्या सर्व फोटोजला हा जो आपण आत्ता इफेक्ट कॉपी केलेला आहे या सर्व फोटोजला तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे हा वाला इफेक्ट जो आहे तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे, इफेक्ट 3 डॉट आणि पेस्ट. तर आता याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडं पण एक मोठा फोटो आहे, ह्या फोटोला पण तुम्हाला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता हे जे बारीक छोटे 2-2 फोटोज आहेत त्यांच्यामध्ये त्याला जो आपला एकदम लास्ट नंबरच्या फोटोचा इफेक्ट आहे तो तुम्हाला 3 डॉटवर जाऊन कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर आपल्या बीटमॅपवरती परत यायचं आणि जे आता इथून पुढचे सिक्वेन्स आहे तर त्या सर्व फोटोजला तुम्हाला हे 2 फोटोचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आधीच सांगतो, जर तुम्हाला समजलं नसेल तर बिंदास्त इंस्टाग्रामला मेसेज करा, कधीही करा, तुम्हाला मी 100% रिप्लाय देईल म्हणजे देईल. तर आता तुम्ही पाहू शकता आपण तिथे ॲड केलेला आहे, ह्या फोटोजला इफेक्ट ॲड केला आहे, हे 2 राहिलेत. तर ह्या दोन्हीला तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे तर तो इफेक्ट लास्ट फोटोचा इफेक्ट तुम्हाला दोन्हीला पण टॅप करायचा. तर तुम्हाला अशाच प्रकारे सिक्वेन्स करायचे. आता मोठे फोटोज, त्यानंतर 2 छोटे, परत एक मोठा, परत 2 छोटे. तर मी यांना इफेक्ट्स लावून घेतो आणि परत तुमच्याशी बोलायला सुरुवात करतो. तर मित्रांनो मी आत्ता जो आपला हे सगळं माझे लोगो वगैरे इफेक्ट सर्व ॲड केलं आहे आणि सिम्पली तुम्हाला हे ॲड केल्यानंतर आपल्या इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवर टॅप करायचा आणि तुम्हाला जो हा आजचा व्हिडिओ आहे त्याची सेटिंग मी एक्सप्लेन करतो. तर ही जी सेटिंग आहे तुम्ही पाहू शकता 1080 आपल्याला फुल HD हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. कोडेक ही ठेवायची फुल, तुम्हाला 60 फ्रेम रेट त्याचं ठेवून घ्यायचं आहे आणि 15 तुम्हाला हे आहे ते 15.6 Mbps याच्यावरती ठेवून घ्यायचं आणि जो व्हिडिओ आहे तो सिम्पली एक्सपोर्टिंगला टाकून द्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असेल तर सबस्क्राईब करा, त्यासारखं बेल नोटिफिकेशन ऑन करा, त्याने तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला रोज मिळत राहतील. तर मित्रांनो प्लीज असं सपोर्ट राहू द्या, आपला थोडाफार चॅनल ग्रो व्हायचं तुम्ही कमी केला आहे. तर प्लीज मित्रांनो असं करू नका, डेली तुम्ही पाहत चला व्हिडिओ, आपल्या टेलिग्रामला जास्तच लोक पाहतात. तर भेटूया परत एक आपण अशाच नव्याने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.